नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. 2,25,000 रुपयाची विदेशी सिगारेट जप्त. भटकळ तालुक्याच्या फुलाच्या दुकानालागी अवैधरित्या विदेशी विम कंपनीचे सिगारेटचो साठो जप्त करून दवरिल्ल्या गोदामाचेर शहराच्या पोलिसांन धाड घालन 7 बॉक्स सिगारेट जप्त करून घेतले. तालुक्यात विदेशी सिगारेट वर्तलेली दिवसेंदिवस संख्या वाढती असून तालुक्यातले युवक या व्यसनाच्या अधीन झाले जास्ती दिसून येतात. 18 वर्सां सकयलीन युवकांची संख्या या सिगारेटच्या व्यसनाकडे दिसून येयल्यान शहर पोलीस ठाण्याचे CPI दिवाकर हेमगेल्या नेतृत्वात भटकळ तालुक्याच्या चौक बाजारातल्या एक दुकानाचेर छापा घातलो आणि 2,25,500 रुपयाचे सुमार 3,500 विदेशी सिगारेटची पाकिटां जप्त करून घेतले. आरोपी बंदर रोड दुसरी क्रॉस निवासी मर्जूक अहमद हेका अटक केला. कुडपा कायद्या भितर गुन्हा दाखल करून घेयले PSI सुमा आचार्य मुखाल तपास करचे आसात. या मोहिमेत PSI सुमा आचार्य, हनुमंतप्पा कुडगुंडी, येल्लप्पा महादर आणि कर्मचारी नारायण नाईक, लोकेश कप्पी, नागराज मोगेर, सिद्धू कांबळे, सिद्धू इरण्णा हेमगेल सहभाग आशिल्लो. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. पावसा पहिले पूरी तयारी संत गतीन सुरू. कारवार प्रत्येक पावसाळ्यात कारवार नगरसभेच्या भागात रस्ते उदका सकयल येवचे सामान्य बाब जावन आसा. जाल्यार गेल्या 2 वर्सांच्यान पावसा पयलेच पूरी तयारी केल्ले निमित्ती ही समस्या बऱ्याच प्रमाणात कमी जाली आसा. जुने आणि नवीन KHB कॉलनी, हब्बूवाडा, सोनारवाडा, संकरीवाडा आणि इतर प्रमुख भागात गटाराची एक फिरीची स्वच्छता केली आसा. नगरसभे खिंच्यान वर्षभरात गटार आणि इतर जाग्यार स्वच्छता करण्यासाठी एक टीम तयार केला. जाल्यार असली तयारी शहराच्या भायल भागात दिसून येना. अस्नोटी अमदळी भितर प्रत्येक पावसात गटारा उदक रस्त्याचेर येवन स्थानिक लोकांबरोबर वाहन संचार करच्याक सुद्धा त्रास जाता. जाल्यार ह्या पटी संबंधित अधिकारीन या भागाकडे लक्ष दिवन रस्त्यार येवचे उदक बंद करचे म्हण सार्वजनिकांची मागणी आसा. कारवार अस्नोटीत रंगले पडती समाज क्रिकेट टुर्नामेंट. कारवार तालुक्याच्या अस्नोटी मड्डामकी हिंगा कमिटेड क्रिकेटर अस्नोटी हेमी आयोजित केले पडती समाज क्रिकेट टुर्नामेंट शेनवार आयतार 7 आणि 8 मे दिसा यशस्वी रितीन पार पाडले. या टुर्नामेंटाचे उद्घाटन कारवारचे आमदार रुपाली नाईक आणि पडती समाजाची सामाजिक कार्यकर्ती अस्नोटी ग्रामपंचायत अध्यक्ष पूजा कोठारकर हेमगेर हस्तान झाले. या वेळार स्थानिक महिलांन आमदाराक शाल घालून सन्मान केलो. या टुर्नामेंटात सगळे 26 टीम खेळण फायनलात श्री गिंडीदेवी किन्नर आणि श्री चामुंडेश्वरी अंकोला हेमचे मदीं लढत जावन किन्नर टीमीन 3 ओव्हरात 37 रन काढली तर अंकोला टीमीन 21 रन काढली. श्री गिंडीदेवी किन्नर टीम 16 रनांत विजयी झाली. विजेते आणि उपविजेत्याक ट्रॉफी आणि रोख रक्कम उपस्थित गण्य व्यक्तील्या हस्तान प्रदान केली. या 2 दिवसाच्या टुर्नामेंटात भोजनाची व्यवस्था उदय पुत्तू नागेकर हेमी केली. या वेळार टिमाचे खेळाडू, तेमगे चाहते आणि गांव आणि परगांवचे क्रिकेट प्रेमी हजर आशिल्ले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूरज नागेकर हेमी केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू.
प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नकली फेसबुक खात्यामार्फत अवहेलनाकारी संदेश, पोलिसांलो तपास सुरू. कारवार. सिद्धापूर तालुक्यात सामाजिक माध्यमात फेसबुकाचे नकली खाते उघडणं, अवहेलनाकारी बातमी प्रकट केल्याबद्दल सिद्धापूर पोलिसांन एक आरोपीक अटक केला. बागलकोट जिल्ह्याचो बदामी तालुक्याचो किरूर निवासी शिवराज 22 वर्षा हो आरोपी. सिद्धापूर तालुक्याच्या नामधारी अभिवृद्धी संघाचे शहर घटकाचे अध्यक्ष कृष्णा गोविंद नाईक हणजी बैल हेमी आपल्या नामाचेर कोणीतरी नकली खातं उघडला अशी पोलिसांक तक्रार दिली. या प्रकरणाची सखोल चौकशी करून पोलिसांनी नजर दवरला आणि असे प्रकार घडल्यार सक्त कानुनी कारवाई करतले असे पोलीस इन्स्पेक्टर MG पुमकार हेमी ताकीद दिला. सार्वजनिकांक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकांक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकांन आपापली वाहना व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार्य करचे असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.